मालवण तालुक्यातील तोंडवळी तळाशील समुद्र किनाऱ्यावर रॉडच्या सहाय्याने केल्या जाणाऱ्या मासेमारी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं। कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स या संस्थेने या स्पर्धेचं आयोजन केलं होतं। या स्पर्धेचं उद्घाटन कोकण एक्स्ट्रीम अँगलर्सचे अध्यक्ष पराग वाडकर यांच्या हस्ते करण्यात आलं। कशी होते ही स्पर्धा याचा स्पेशल रिपोर्ट। कोकणातील समुद्रात माशाचे विविध प्रकार आढळतात, मात्र ठराविक पद्धतीचे मासे बाजारात उपलब्ध होतात। परंतु या विविध माशांच्या प्रजाती समोर याव्यात यासाठी ही मासेमारी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती। ही स्पर्धा आयोजित करतो ही 4थं वर्ष आहे आमच्या स्पर्धेचं कोकण एक्स्ट्रीम अँगलर्सचं। ही विविध जे आमचे वेगळे अँगलर्स आहेत त्या सगळ्या अँगलर्सना फिशिंग म्हणण्यापेक्षा अँगलिंग की ज्याच्यामध्ये मासा पकडणे आणि सुखरूप परत पाण्यात सोडणे ज्याला अँगलिंग म्हणलं जातं त्याच्यासाठी प्रमोशन मिळावं, त्यांना त्याचा उत्साह वाढावा म्हणून आम्ही ही स्पर्धा दरवर्षी भरवतो। हे यावर्षी 4थं वर्ष आहे आणि आम्हाला ह्या स्पर्धेसाठी जवळपास 3-3.5 लाखपेक्षा जास्त रुपयांच्या बक्षिसांचे स्पॉन्सर्स लाभलेले आहेत। जसे की आमच्याकडे ओनर आहेत, स्टॉर्म आहेत, कॅसन आहे, VMC आहे, त्याच्यानंतर हॅल्को आहे, उझो आहे किंवा आर्यावर्तसारखं बीच रिसॉर्ट आहे। त्याच्यानंतर आमचे सगळ्यात मोठे आणखीन स्पॉन्सर आहेत ते म्हणजे फिश ऑन टॅकल स्टोअर आहे, रेड मरीन कतारचं स्टोअर आहे, विनायक टॅकल्स गोवा आहे, ओपन सी फिशिंग टॅकल आहे ते मुंबईमध्ये आहे। ह्या सर्व मंडळींनी आम्हाला अतिशय भरघोस सहकार्य केलेलं आहे। या मंडळींनी जवळपास 3-3.5 लाख रुपयापेक्षा जास्त रकमेची आम्हाला स्पॉन्सरशिप दिलेली आहे, बक्षिसं दिलेली आहेत। याच्यामुळं नवीन अँगलरचा निश्चितच उत्साह वाढणार आहे, त्यांना मोठ्या प्रमाणावरती गोष्टी अवेलेबल होणार आहेत। दरवर्षी नवीन ज्या वेळेला अँगलर्स यायचे त्यावेळेला त्यांना अजून काय प्रॉडक्ट बघायला मिळतील अशी इच्छा असायची, ती काही आम्ही पूर्ण करू शकत नव्हतो। पण यावर्षी ओपन सी फिशिंग टॅकल आणि त्याच्यानंतर फिश ऑन टॅकल स्टोअर, आणखीन विनायक टॅकल्स आणि रेड मरीन या 4ही टॅकल स्टोअर्सच्या हेल्पमुळं आम्हाला इथं सगळ्या स्पर्धकांच्यासाठी वेगवेगळ्या फिशिंग मटेरियलचे स्टॉल आम्हाला इथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामार्फत इथं आलेल्या सगळ्या अँगलर्सना अतिशय योग्य रास्त दरामध्ये अतिशय उत्तम प्रतीचे टॅकल्स ह्या स्कीममध्ये डिस्काउंटमध्ये त्यांनी आता अवेलेबल करून दिलेत। त्याबद्दल मी या सगळ्या स्टोअर्सचा अत्यंत आभारी पण आहे। तर आपण हे जे टुर्नामेंटसाठी रॉड वापरतोय कार्बन फायबरचे रॉड आहेत, ही रील आहे आणि हा जो सिंकर आहे हा लॉंग कास्टसाठी हा सिंकर वापरला जातो आणि याला जे तारा आहेत त्या अँकर होण्यासाठी रेतीमध्ये रुतून बसण्यासाठी या तारा वापरल्या जातात आणि हे सर्कल हुक आपण वापरतोय। हे सर्कल हुक याच्यासाठी वापरतोय आपण की माशाच्या ओटामध्येच हे हुक होतात, आतमध्ये हुक होत नाहीत, त्याच्यामुळं माशाला कोणतीही इजा होत नाही। जी इजा होते ते बाहेरच्या साईडून होते, म्हणून हे आपण स्पेशली सर्कल हुक वापरतो त्याच्यासाठी। हा याची किंमत 1000 रुपयापासून चालू होते, ते तुम्ही तुमची जशी कॅपॅसिटी आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता। 1 लाखापर्यंत सुद्धा याचे सेटअप येतात। हे आमचं कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स KXA ही आमची संस्था आहे। तर या संस्थेमार्फत आम्ही सर्फ फिशिंग कॉम्पिटिशन म्हणजे आपण रॉडच्या सहाय्याने मासेमारीची आपण एक या पद्धतीने आपण फिशिंगची एक आपण ज्यांना आवड आहे त्यासाठी आम्ही एक स्पर्धा घेतो। यासाठी आपल्या अख्ख्या भारतातनं इथे स्पर्धक आलेले आहेत, तामिळनाडू, गुजरात आणि अख्ख्या महाराष्ट्रातून भरपूर प्रतिसाद मिळाला आणि आत्तापर्यंतच्या आमचं हे 4थं वर्ष आहे आणि आत्तापर्यंत सर्वात जास्त प्रतिसाद आम्हाला या वर्षी मिळाला। जवळजवळ सुमारे 150च्या आसपास स्पर्धक आमच्या कॉम्पिटिशनला आलेले आहेत, हजेरी लावलेली आहे आणि ह्याचं मेन उद्दिष्ट आमचं असं आहे की आपल्याला जो कोकण पट्ट्याला जो एवढा सागरी समुद्राचा किनारा लाभलेला आहे त्याच्यात विविध प्रकारचे माशांचे प्रजाती आपल्याला मिळतात, त्याची ओळख पण सर्व स्पर्धकांना होते आणि खूप चांगलं आपण त्यांना मार्गदर्शन पण करतो आणि आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे
त्याबद्दल पण आम्ही सगळ्यांना थँकफुल आहोत. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. गेली 4 वर्ष या संस्थेच्या माध्यमातून रॉड मासेमारी स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू, गोवा या राज्यातील मासेमारी पकडणारे हौशी स्पर्धक सहभागी झाले होते. मी KXA संस्थापक आणि अध्यक्ष पराग वाडकर. आम्ही गेल्या 4 वर्षापासून 5 वर्षापासून हे स्पर्धा ठिकठिकाणी घेतोय. तर ह्यावेळेला आम्ही मालवणला स्पर्धा घेतोय, तोंडवळी तळाशीलमध्ये. आणि इकडे आम्ही लोकल स्पीसीजचा एक अभ्यास करता यावा, इथे कुठल्या स्पीसीज भेटतात, कुठल्या एंडेंजर्ड स्पीसीज आहेत, आणि लोकल अँगलर्सला त्याचा अवेअरनेस देता यावं, याबद्दल आम्ही या कॉम्पिटिशनमध्ये लोकल अँगलर्सला अवेअर करतो. टुरिस्ट पण बरेच येत असतात, तर त्यांच्यासाठी पण एक अट्रॅक्शन होतं की मासा कसा पकडला जातो, तो जिवंत कसा रिलीज केला जातो. आणि ह्याच्यातनं आम्ही जो स्पर्धक सगळ्यात मोठ्यातला मोठा मासा पकडतो किंवा एक वेगळी स्पीसीज कोण अगर पकडत असेल तर आम्ही त्याला प्राइज देतो. या मासेमारी स्पर्धेमुळे पर्यटनाला चालना मिळेल, स्थानिकांना सुद्धा रोजगार उपलब्ध होणार आहे. पर्यटन आहे ना ते फक्त एकांगी असू नये, ते बहुअंगी असावं. ओके, लोकांनी इथे फक्त ना रिलॅक्स अँड चिल करण्यासाठी येऊ नये, तर एक ॲडव्हेंचर स्पोर्ट्स म्हणून पण जर आपण मालवण आणि आपला सिंधुदुर्ग जिल्हा जर डेव्हलप केला ना, तर आपण ना वेगवेगळ्या प्रकारची लोक अट्रॅक्ट करू शकू. आपण असंच नाही की आपण फक्त लोकल टुरिस्टच मुंबई पुण्याचीच लोक इकडे येतील, पण पूर्ण भारतभरातून आणि काहीतरी मला असं वाटतं जगातली लोक तोंडोली तळेशीलच्या किनाऱ्यावरती किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनाऱ्यावरती येतील. आणि अशा प्रकारचे हे जे अँगलिंग स्पोर्ट आहेत किंवा जे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहेत की ज्याच्यामध्ये फिशिंग इन्व्हॉल्व आहे, लोकांना आता किनाऱ्यावरची फिशिंग आहे तशी त्यांना डीप समुद्रामध्ये जाऊन पण अशी जी ॲडव्हेंचर्स फिशिंग आहे ना ते करायची ना प्रचंड आवड आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर युट्यूबवरती पण ना अशी वेगवेगळी चॅनल्स आहेत जिमध्ये युरोपमध्ये, US मध्ये ना याची डीप सी मध्ये जाऊन किंवा अँगलिंगमध्ये जाऊन ना मोठमोठे ताजे मासे पकडतात आणि त्यांचे पण ना खूप मोठे फॉलोअर्स आहेत. सो ऑल ओव्हर जगामध्ये हा खूप फेमस स्पोर्ट्स आहे. आणि आज आपल्याकडे KXA आहे, तर त्यांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने हे ऑर्गनाईज केलं आहे. तर ते ऑर्गनाईज केल्यामुळे ना मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी म्हणजे तोंडोली तळाशीलला मी आलेलो, पण मी इथे आलेलो म्हणजे कशासाठी, एक शांत सुंदर समुद्रकिनारा. कारण जर तुम्हाला मालवण, तारकर्ली, देवबाग इकडची जी गडबड आहे ह्याच्यापासून थोडंसं लांब असं शांत पर्यटन अनुभवायचं असेल तर तुम्ही तोंडोली तळाशीलला येतात. पण मला वाटतं आज KXAने तोंडोली तळाशीलला एक वेगळी ओळख दिली आहे. जगाच्या नकाशावरती एक ॲडव्हेंचर फिशिंग स्पोर्ट्स म्हणून पण त्यांनी एक तोंडोली तळाशीलला स्थान मिळवून दिलंय. त्यासाठी आम्ही KXAचे आम्ही धन्यवाद मागतो. नक्कीच आता जी स्पर्धा आपण भरवलेली आहे ती तळाशील तोंडवळी या गावामध्ये भरवलेली आहे. तोंडवळी ग्रामपंचायतीमध्ये येणारी हे तळाशील वाडी आहे आणि या संपूर्ण समुद्र किनाऱ्यावर भरवलेली ही जी स्पर्धा आहे यातून मी तर म्हणेन की कुठेतरी इकॉनॉमी डेव्हलप होते. कारण का हा जो गाव आहे तो मासेमारी व्यतिरिक्त आता पर्यटनामध्ये देखील उतरलेला आहे. आणि ज्या अर्थी आपण जर बघितलं तर 115 तर फक्त कॉम्पिटिटर आहेत आणि त्यांच्याबरोबर आलेला 1-2 जण म्हणजे जवळजवळ 300-400हून जास्त लोक आज या तळाशील गावामध्ये गेली 2 दिवसापासून आणि पुढचा 1 दिवस म्हणजे टोटल 4 दिवस वस्तीसाठी आहे. तर त्यांचं फूड असेल, त्यांचं राहण्याची व्यवस्था असेल, ट्रान्सपोर्ट असेल, तर ह्याच्यातनं कुठेतरी या गावांमध्ये इकॉनॉमी डेव्हलप होते. तर ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे एकतर कॉम्पिटिशन खूप चांगल्या लेवलला होतेच आहे, पण यातून आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये रोजगाराची संधी लोकांना मिळते. तर ही फार महत्त्वाची गोष्ट मला वाटते. आणि इतर वेळेला जे आपण मासे बघतो जे जाळ्याने पकडलेले मासे असतात, पण या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारचे स्पीशीज किंवा वेगळ्या प्रकारच्या प्रजातीचे मासे नक्कीच बघायला मिळतात. एकदम मस्त सर, एकदम मस्त फिशिंग कॉम्पिटिशन हे ठेवलेलं आहे KXA वाल्याने. मी आला होता रत्नागिरीवरनं फिशिंग करण्यासाठी फक्त, तो लई मजा आला सर. एकदम खूपच यांचं ऑर्गनायझेशन वगैरे मस्त आहे, सगळं खूपच भारी वाटला. इंग्लिशमध्ये बोलतो गिटार फिश आणि आपला लोकल नाव ह्याचं खरा म्हणून आहे, खरा फिश म्हणतात. हे जास्त आपला पुळणीवरच जास्त भेटतो. पण कमीत कमी 5 किलो पर्यंत असतील, 4.5-5 किलो पर्यंत. एकदम फिशिंग आहे, कॉम्पिटिशन पण आणि लोकेशन पण भारी आहे. आणि जरा पण आता प्लास्टिक काय इकडे दिसत नाही, एकदम इको फ्रेंडली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.